काहीतरी भयंकर होणार आहे, हा विचार माझ्या डोक्यात आला. मग मी त्याच्यातनं जगाकडे बघायच्या ऐवजी आणि त्याच्या खुणा शोधण्याऐवजी. शोधायच्या ऐवजी बघ गेल्या वेळेला पण असंच झालं होतं. ती तारीख हीच होती बरं का, आज बरोबर. हे जेव्हा मी सांगते तेव्हा मी त्या चष्म्यातनं जगाकडे बघत असते. त्याच्याऐवजी मी त्या चष्म्याकडे बघणं म्हणजे काय, तर त्या विचारापासून स्वतःला थोडंसं दूर करणं. प्रत्येक नकारात्मक अनुभव म्हणजे ट्रॉमा नव्हे. ट्रॉमा हॅज मच टू डू विथ द मॅग्निट्यूड. म्हणजे त्या घटनेमध्ये खरोखरी इतकं सामर्थ्य आहे, की तुम्हाला धक्का बसेल. मुख्य अँक्झायटीच्या बाबत ज्या छोट्या-छोट्या गोष्टी करण्याजोग्या असतात ना, त्या तुम्हाला ज्यावेळेला अँक्झायटी नसते, त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस जेवढी कराल, तेवढ्या त्या ऐन वेळेला सुचतात. एन्झायटी स्वभावाचा भाग पण बनतो का? म्हणजे मला असं कायम वाटतं, की मला सतत फिजेट करण्याची सवय असते किंवा मला सतत ते असं काहीतरी ॲक्शन ओरिएंटेड काहीतरी करत राहा, जे असं सकाळी उठल्यानंतरही का वाटतं कळत नाही. पण असं सतत करावंसं वाटतं. तर तो स्वभावाचाही भाग बनून जातो का एन्झायटी? स्वभावापेक्षा ना सवयीचा भाग बनतो तो. तर पॉझिटिव्हचा अर्थ सेल्फ डिसेप्टिव्ह नाही ना. पॉझिटिव्ह सगळं काही उत्तमच होणार आहे. कोणी सांगितलंय? आणि जगबुडी होणार आहेत. हे पण नाही. शक्यता दोन्ही आहेत का? तर दोन्ही शक्यता आहेत. सो पॉझिटिव्ह थिंकिंगने अँक्झायटीवरती मात वगैरे अजिबात नाही. म्हणजे जितकं आयसोलेशन आणि जितकं इंडिव्हिज्युअलिस्टिक जगायला लागू, तेवढे आपण अँक्झायटी प्रोन होत जाणार. म्हणजे खरं तर एन्झायटी एकटेपणाचं फलित आहे. खूप मोठ्या प्रमाणात. बरोबर. आता हे तर लक्षात आलं, की काहीही केलं म्हणजे तुम्ही किती त्यापासून लांब राहण्याचा किंवा पळण्याचा प्रयत्न केला, तर ती ते आहे. म्हणजे ते तुमच्या शरीरातला डिझाइन्ड भाग आहे, अगदी. जे तुम्हाला मोटिव्हेट करतं एखादी गोष्ट करण्यासाठी. म्हणजे करेक्ट. तर ते त्याच्यापासून तर पळून चालता येणार नाही. तर आता या अँक्झायटी सोबत डील कसं करायचं? म्हणजे कारण असे बरेच प्रसंग येतात, की आपल्याला खूप अँक्शियस वाटतं, हातपाय गळून गेल्यासारखे वाटतात, धड वाढते, घाम फुटतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी दिसायला लागतात. मग त्यावेळेस काय केलं पाहिजे आणि एकूणच अँक्झायटी सोबत डील कसं केलं पाहिजे? मुळात जे महत्वाचं आहे ना, हो. की हल्ली जे अगदी नवीन फॅड निघालंय, की धडाधडा लेबलं हो. लावून घ्यायची. हो, हो, हं. हो. तर तिथे जो आपण सुरुवातीचा मुद्दा, की अँक्झायटी ॲज अ डिसऑर्डर आणि अँक्शियस वाटणं या 2 वेगळ्या गोष्टी आहेत. हो. अ, जर ती तुमच्या कंट्रोलच्या बाहेर तुमच्या जगण्यावरती सगळ्या इम्पॅक्ट करायला लागली, तर हो, डिसऑर्डर आहे. मग कदाचित ती इतकी कंट्रोलच्या बाहेर जात असेल आणि त्याविषयी काही करण्यासाठीचं सुद्धा स्वतःला मदत करण्यासाठीच्या सुद्धा परिस्थितीत तुम्ही नसाल, तर तिथे औषधोपचार अ, घ्यायला लागतात. हो. अ, म्हणजे अँटी अँक्झायटिक असतात आणि त्याने उत्तम अगदी चांगला फायदा होतो, ह्याच्यात काही शंकाच नाहीये. त्याने निदान तुम्ही स्वतःला मदत करण्याच्या परिस्थितीत तरी येता, जर ती इतकी इंटेन्स असेल तर. हं. म्हणजे ज्यावेळेला उदाहरणार्थ जर पॅनिक अटॅक आला, तर त्यावेळेला तुम्ही फार स्वतःला म्हणजे वारंवार येत असेल आणि त्यातनं सेकंडरी अँक्झायटी येत असेल, की पुन्हा पॅनिक अटॅक आला तर, हो. अशी जी हो. भाग आहे, तर तिथे काही वेळेला औषधं घेऊन त्या ज्या सिम्पथॅटिक आणि पॅरासिम्पथॅटिकचा जो बॅलन्स बिघडलाय हं, हं. आणि अलर्ट मोडवरती जास्ती चाललंय, तर तो थोडासा रिएस्टॅब्लिश व्हायला मदत होते. बाकीच्या स्वतःला मदत करण्याचे मुद्दे आहेत ना, की रिअल टाईम आत्ता मला अँक्शियस वाटतं आहे, तर मी काय करू? कारण ही जी यंत्रणा आहे ना, मी मगाशी म्हटलं तसं, की ही पूर्णपणे आपल्या कंट्रोलच्या बाहेरची नाहीये. नाव ऑटोनॉमस जरी असलं, हो. तरी त्याच्यात आपल्याला बदल करता येतात. त्यातले काही जे आहेत, त्यात ताबडतोबीने मी स्वतःला मदत करण्याचे मुद्दे आहेत आणि काही जे आहेत ते अशा पद्धतीने मदत करायची आहे, की जेणेकरून हळू-हळू त्या अँक्झायटीची तीव्रता आणि त्याची इंटेन्सिटी, त्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याचं ड्युरेशन हो. हे तिन्ही हळू कमी होईल, ह्या अर्थाने मला मदत कशी करायची आहे. तर पहिला जो एक भाग आहे ना, ज्याच्यामध्ये अगदी एखादं साधं टेक्निक मी सांगू शकते, की ब्रीथिंगचं हो. हो. टेक्निक ज्याला फिजिओलॉजिकल साय असं म्हणतात. म्हणजे निश्वास टाकणं. हं, हं. हं. हा जो भाग आहे, हा
अँक्झायटीवरचा रिअल टाईम सोल्युशन आहे. हो, एक म्हणजे मोठा आता श्वास मला सोडायचा. हां, म्हणजे निश्वास जास्ती मोठा असला पाहिजे. हं. इन्हेलेशन त्याचं कसं आहे ना, तुमचं इन्हेलेशन जास्ती असेल, तर तुमची ॲक्टिव्हिटी लेव्हल वाढते. पुन्हा त्याच्या न्यूरोसायन्समध्ये जायची गरज नाही. परंतु एक्झलेशनचं हे जास्ती असेल, तर तुम्ही काम होण्याकडे शक्यता जास्ती असते. म्हणजे ओह! ज्यावेळेला तुम्हाला खूप असं उदास आणि असं हे वाटतंय, त्यावेळेला तुमचं इन्हेलेशन डीपर करा. म्हणजे श्वास घेताना तो खोलवर घ्या आणि मग निश्वास त्याच्यापेक्षा कमी लांबीचा असला तरी चालेल. आणि जिथे तुम्हाला रिलॅक्स करायचं आहे, तिथे श्वास घेताना पेक्षा निश्वास हा जास्ती असला पाहिजे. त्यातही 2 इन्हेलेशन्स म्हणजे एक मोठं आणि एक त्याच्यानंतर अगदी छोटं येतं, पण ज्याच्यामुळे त्या लंग्समधल्या सगळ्या पिशव्या सगळ्या उघडतात आणि ऑक्सिजनचा आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडण्याचा जो पॅरासिम्पॅथॅटिक नर्व्हस सिस्टम ॲक्टिव्हेट होण्यासाठी खूप महत्त्वाचा भाग असतो. कारण परत तेच कार्बन डायऑक्साईडचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं तर जीवाला धोका आहे ना. हो, मग हो. तिथे सिम्पॅथॅटिक नर्व्हस सिस्टमच ॲक्टिव्ह होणार आणि ती अलर्टकडनं वरती जाणारच. हं. पण ते भरपूर आहे प्रमाण असं जर असेल, तर तो इन्हेलेशन भरपूर व्हायला पाहिजे. पण एक्झलेशन म्हणजे तो CO2 पूर्णपणे बाहेर फेकला गेला पाहिजे. जास्तीत जास्त बाहेर फेकला गेला पाहिजे. सो ओह! त्याचं अगदी साधं डेमो असा की दॅट्स इट. म्हणजे 2 इन्हेल त्याच्यातलं तुझ्या लक्षात आलं असेल, तर दुसरा इन्हेल अगदी छोटा छोटा. आहे. हो. पण स्टिल इट मेक्स अ डिफरन्स कारण हो. त्यातनं त्या बाकीच्या पण उरल्या-सुरल्या सगळ्या ज्या पिशव्या आहेत त्या उघडतात. आणि एक्झलेशन तुम्ही नाकाने करा किंवा तोंडाने करा. पण नॉर्मली एक्झलेशन तुम्ही तोंडाने केलत ना, तर ते जास्ती हो. मोठ्या प्रमाणात हवा बाहेर फेकली जाते. हो, तर हो. हा जो ज्याला फिजिओलॉजिकल साय म्हणतात, अ, काय म्हणतात त्याला निश्वास निश्वास टाकणे टाकणे. असंच, पण तो फिजिओलॉजिकल हो. आहे. तो अगदी रिअल टाईम हे आहे आणि ते 2दा-3दा केल्यानंतर सुद्धा पुरेसं होतं. हो. आणि अदरवाईज सुद्धा मुख्य अँक्झायटीच्या बाबत ज्या छोट्या-छोट्या गोष्टी करण्याजोग्या असतात ना, त्या तुम्हाला ज्यावेळेला अँक्झायटी नसते, त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस जेवढी कराल, हं. तेवढ्या त्या ऐन वेळेला सुचतात. हो. म्हणजे त्याचं प्रोग्रामिंग जर झालेलं नसेल ना, तर तुम्हाला त्या ऐन वेळेला त्या अँक्झायटीमध्ये कारण तुम्ही अलर्ट मोडमध्ये गेलात. त्यामुळे ह्या छोट्या गोष्टी तुम्हाला त्यावेळेला आठवण्याची शक्यता खूप कमी असते. हं, त्यामुळे हं. अँक्झायटीच्या बाबत ही काही टेक्निक्स ही एरवीच प्रॅक्टिस करण्याची असते. हो. अधून-मधून तुम्हाला आठवलं तर दिवसातनं तुम्ही 2दा किंवा 3दा 2 मिनिटं किंवा 3 मिनिटं हे केलं तरी पुरेसं असतं. हं, हं, हं. सो दॅट ते एकदा तुमच्या प्रोग्राममध्ये बसलं, तर मग तुम्ही ज्यावेळेला अँक्शियस असता त्यावेळेला तुम्हाला ते अ, सुचतील, आठवतील. आठवतं. एक जो त्यातला भाग आहे ना, की बरेच वेळेला असं ते की ऑल इज वेल सांगत राहा स्वतःला वगैरे. हो, हो, हो. हे वर्कआउट होत नाही बरं का. उलटं त्याने काही वेळेला अ, उलटा हे होतो. ओह! कारण परत एक गोष्ट तुम्ही म्हणताना तुम्ही एक म्हणतात, पण ती न म्हणता दुसरी गोष्ट तुम्ही सांगतात. हो, की हां, ॲक्चुअली म्हणजे परिस्थिती हाताबाहेर गेली आहे हे सांगताय खरं तर तुम्ही. करेक्ट. म्हणजे शाळेमध्ये जेव्हा शिक्षक म्हणतात ना, की आम्ही 35% मिळालेल्या मुलाला कधीही ढ म्हणत नाही. तर तुम्ही 90% मिळालेल्या मुलाला जेव्हा हुशार म्हणता, त्याच वेळेला 35 मिळालेल्याला तुम्ही ढ म्हटलेलं असतं. ते वेगळं म्हणायची गरजच नसते. हो. तसं ऑल इज वेल वर्कआउट होत नाही याचं कारण आपल्या मेंदूमधले ना पायवाटा नव्याने तयार होतात. ती जडणघडण सतत होत असते. हो. त्यामुळे मेंदू फ्लेक्सिबल आहे. आपला ब्रेन फ्लेक्सिबल आहे. तो न्यूरल पाथवेज नव्याने फॉर्म होतात. सगळं आहे. तो मोल्ड होण्याजोगा आहे. पण तो स्टुपिड नाहीये. त्यामुळे तुम्ही काहीही सांगून स्वतःला असं वरकरणी काहीतरी सांगाल, तर मेंदूला सत्य काय ते कळत असतं.
त्यामुळे तुम्ही ऑल इज वेल असं जेव्हा स्वतःला सांगतात त्यावेळेला ऑलरेडी ते बिनसलंय हे तुम्ही सांगताच आहात आणि मग जणू काही तुम्ही जितके वेळा ऑल इज वेल म्हणताय ना, तितके वेळा स्वतःला सांगताय की बिनसलंय, बिनसलंय, बिनसलंय. आणि म्हणून त्याचा उपयोग होत नाही. म्हणजे कारण तो मुद्दा फक्त भाषेचा आहे ना, मेंदूला त्या भाषेशी संबंध नाही आहे. काही हो, अंशी आहे. हो, हो. पण मूळ मुद्दा वास्तवात काय आहे त्याचा आहे. हं, हं. हं, त्यामुळे तो एक नाही किंवा पॉझिटिव्ह सांगावं, हो, हो. की सगळं काही उत्तमच होणार आहे. तर पॉझिटिव्हचा अर्थ सेल्फ डिसेप्टिव्ह नाही ना, की म्हणजे पॉझिटिव्ह सगळं काही उत्तमच होणार आहे. कोणी सांगितलंय? आणि जगबुडी होणार आहेत. हे पण नाही. शक्यता दोन्ही आहेत का? तर दोन्ही शक्यता आहेत. सो पॉझिटिव्ह थिंकिंगने अँक्झायटीवरती मात वगैरे अजिबात नाही. पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे सेल्फ डिसेप्टिव्ह थिंकिंग नाही. पॉझिटिव्ह म्हणजे स्वतःची फसवणूक करणं, असं अजिबात नाही. कारण आपण कशाला असा विचार करायचा? चांगलंच होणार आहे असा विचार करायचा. हं, हं. वास्तवाला धरून, की ह्या सगळ्या शक्यतांमुळे गोष्टी अ, योग्य घडण्याच्या शक्यता जास्ती आहेत. म्हणजे पुन्हा तो जो कॅन्सरवरचा जो कोर्स तयार केला आहे हो. सायको ऑन्कॉलॉजीचा, तर त्याच्यामध्ये मी नेहमी असं म्हणते, की प्रिपेअर फॉर द वर्स्ट, होप फॉर द बेस्ट अँड लिव्ह इन प्रेझेंट. हं. तर हे होऊ शकतं का? तर होऊ शकतं. सो त्याच्याकडे मला डोळेझाक करण्याची गरज नाहीये. तर त्या पॉझिटिव्ह थिंकिंगबाबत अगदी ते अर्धा भरलाय का, अर्धा हो, रिकामा आहे हो, हो. वगैरे. वास्तव दोन्हीचं मिळून आहे, की तो अर्धा भरलेला आणि अर्धा रिकामा आहे. हे दोन्ही मिळून वास्तव आहे. त्यामुळे पाणी पिताना मला हे लक्षात ठेवायला पाहिजे, की अर्धाच तो भरलेला आहे. त्यामुळे मी एकात 2 घोटात सगळं संपवायचं नाहीये. जर माझी तहान भागायची असेल तेवढ्याच पाण्यामध्ये, तर मला थोडं, थोडं, थोडं पीत राहायचंय. हो. सो हे जे वास्तवाला धरून विचार करण्याची सवय, आता ही पुन्हा मी अँक्शियस असते तेव्हा मला करता येते का? तर हो. नाही. पण ही मी मगाशी म्हटलं तसं, की ही माझ्या विचाराची बैठक असू शकते का? तर ती तशी जर मी बैठक जाणीवपूर्वक तयार हं, हं. केली, तर मग अ, काय म्हणतात त्याला अँक्झायटी ट्रिगर होण्याच्या शक्यता खूप कमी होतात. बरोबर. हां, कारण मी म्हटलं तसं, की त्यावेळेला तात्पुरतं काहीतरी म्हणल्यामुळे काही होणार नाहीये. हं, सो हं. तसं काहीही म्हणण्याची गरज नाही. फार-फार तर की हो, काहीतरी घडेल असं मला वाटतंय. म्हणजे जो तिसरं टेक्निक, हो. की ज्याला ना, की त्या विचारामध्ये आपण एंगेज न होणं. हं. हं, डिस्ट्रॅक्ट करणं. की नाही, डिस्ट्रॅक्शन पण नाही, की काहीतरी भयंकर होणार आहे. हं, असा हं. विचार माझ्या मनात येतो. हो. आता ह्या विचाराचा चष्मा घालून मी जगाकडे बघणं, हं. हा एक भाग झाला. हो, तिथे मी एंगेज होते हो. आणि मग सगळ्या गोष्टींचा अर्थ बघ, मी म्हटलं नव्हतं, हो, हो, हो. इकडे जायला लागतो. त्याच्याऐवजी म्हणजे मी चष्म्यामधून जगाकडे बघणे आणि चष्म्याकडे बघणे, हं. हो, ह्याच्यात फरक आहे. हो. हां, तर काहीतरी भयंकर होणार आहे, हा विचार माझ्या डोक्यात आला, पहिली स्टेप. मग मी त्याच्यातनं जगाकडे बघायच्या ऐवजी आणि त्याच्या खुणा हं. शोधण्याऐवजी. शोधायच्या ऐवजी बघ गेल्या वेळेला पण असंच झालं होतं. ती ना ती तारीख हीच होती बरं का. हो. आज बरोबर 1 वर्ष झालं. हे जेव्हा मी सांगते तेव्हा मी त्या चष्म्यातनं जगाकडे बघत असते. त्याच्याऐवजी मी त्या चष्म्याकडे बघणं म्हणजे काय? तर त्या विचारापासून स्वतःला थोडंसं दूर करणं. हं. ते कसं? की काहीतरी भयंकर होणार आहे. हे पहिला आलेला विचार. मग मी म्हणते, की माझ्या मनात असा विचार आलाय, की काहीतरी भयंकर होणार आहे. हं. आता इथे त्या विचारापासून मला वेगळं केलंत. एक डिग्री मी बाजूला झाले. हो. आता दुसरी डिग्री मी बाजूला दुसरी स्टेप त्यातली अशी, की मला हे कळलंय, की माझ्या मनात असा विचार आलाय, की काहीतरी भयंकर होणार आहे. हं. इथे तुम्ही तुमचा विचार म्हणजे तुम्ही नाही. तुमचा विचार म्हणजे वास्तव नाही. तुमचं इमॅजिनेशन म्हणजे वास्तव नाही. तुम्ही त्या चष्म्यातनं बघत नाही, तर तुम्ही त्या चष्म्याकडे बघता आणि म्हणता, की "हो, मला कळतंय, की मी चष्म्याकडे बघतीये." हो. आता ह्याला ते जे डिस्टन्सिंग आहे त्या अँक्झायटी कारण ते मी म्हटलं तसं की तो लाल बावटा अरे बापरे! थॉट शॉर्टहँड ज्याला म्हणतो तसं अरे बापरे! डोक्यात आलं की पुढची यंत्रणा कामालाच लागणार आहे. कारण हो, तिचं कामच ते आहे. हो. आणि मग ते अजून शक्यतांवर शक्यता रचत जाणार आहे आणि ते रचत चित्र जातं. उभं राहणार आहे. एक्झॅक्टली.
त्याच्याऐवजी जर तिथल्या तिथे मी त्या विचारापासून फारकत घेतली, तर ते करता येतं. मग ह्याची अनेक टेक्निक्स आहेत. हं. म्हणजे असे विचार आले, तर तो हॉट एअर बलूनच्या खालचा बास्केट असतं ना, हो. त्या बास्केटमध्ये समजा मी इमॅजिन केलं, की मी हे सगळे विचार टाकले आणि मी व्हिज्युअलाइज म्हणजे एखाद्या हं. व्यक्तीची व्हिज्युअलाइज करण्याची हे जर चांगली असेल, तर त्या व्यक्तीने अशी टेक्निक्स वापरावीत. हं, हं. की ते मग ते विचार लांब डिफ्यूज होत चाललेत. किंवा मी कागदावरती ते लिहिलं, त्याची बोट केली आणि ती आता पावसाळा आहे, तर मी ती पाण्यात सोडून दिली आणि ती वाहत-वाहत गेली. किंवा मी लिहिलं आणि मग ते फाडून फेकून दिलं. हं. किंवा मी ते लिहिल्याचं फक्त इमॅजिन म्हणजे किंवा मी स्क्रीनवरती लिहिलं आणि डिलीट केलं. किंवा मी लिहिल्याचं फक्त इमॅजिन केलं आणि डिलीट केलं. हं, हं. किंवा मी ते लिहिलं, एका एन्व्हलपमध्ये सील केलं आणि ठेवलं, की ओके मी ह्याच्याकडे बघणार आहे, पण नंतर, हं. आत्ता नाही. म्हणजे ॲक्शनेबल काहीतरी केलं. हं. ॲक्शन ऑल्वेज ॲब्सॉर्ब्स अँक्झायटी. हं. सो ॲक्शन प्लॅन करणं सुद्धा हे अँक्झायटीवरचं उत्तम उत्तर असतं नेहमी. हो. त्यामुळे ती कृती करणं हा जो त्यातला भाग आहे. किंवा ज्याला आपण की नाही मला आत्ता अजिबात ते अँक्झायटी मला ते आवडतच नाही आणि मला ते नकोच आहे. असं जर मी सतत म्हणत राहिले, तर ते म्हणजे तो पुन्हा आपण ते हुसकावून लावायला जातो आणि ते डबली बाउन्स होतं. हो, हो. कारण नाही, नको हे शब्द मेंदूला म्हणजे कशाचाही अभाव मेंदू हं. प्रोसेसच नाही करू शकत. हं, हं, हं. म्हणजे मला अँक्शियस वाटायला नको, हे नाही कळत, पण मला शांत वाटायला पाहिजे आहे, हे कळतं. हं, हं. हा जो त्यातला शब्दांचा पुन्हा की तुम्ही अफर्मेशन्स कशी करता आहात, त्याच्यामध्ये नो, नॉट असं आलं, की घोळ व्हायला सुरुवात हो, होते. म्हणजे अल्टिमेटली तिकडेच जाणार आहात तुम्ही जरी नाही तिकडेच म्हटलात जाणार आहोत. तरी. हो, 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 हो. त्यामुळे काय करायचं आहे मला, हं. अपेक्षित काय आहे? किंवा ज्याला आपण एक कूलिंग टाईम घेणं, की ओके हा आत्ता विचार माझ्या डोक्यात आहे का? लेट मी टेक इट टू इट्स लॉजिकल कन्क्लुजन. हं. काय होणार आहे वर्स्ट पॉसिबल आउटकम? मग लक्षात येतं, की आपण जे पार ते मृत्यूशी जोडलं होतं, असं काही होणार नाहीये. हां, म्हणजे पोरगं आत्ता आपलं जेवलं नाहीये. काय भाजी आवडली नाही म्हणून अमुक नाही आणि झालं आता पोरगं आपलं उद्याला भूकबळी जाणार आहे. असं काही होणार नाहीये. हो. पण आईची अँक्झायटी लगेच वाढायला लागते, की त्याने खाल्लं नाहीये, आज सकाळपासून तो जेवला नाहीये. काही होणार नाहीये सकाळपासून जेवला नसेल तर. हं. सो हा जो त्यातला भाग आहे, तर ती एक टेक्निक असू शकतं, की टेक इट टू इट्स लॉजिकल कन्क्लुजन आणि मग लक्षात येईल, की तो जीवन-मरणाचा प्रश्नच नाहीये अजिबात. हो, हो. किंवा ह्या गोष्टीकडे मी बघणार आहे, पण अर्ध्या तासाने. हं, हं, म्हणजे त्यावेळेला तिथे झगडत नाही बसायचं, हं. की जो विचार आलाय ना, त्याला काहीतरी उत्तर. नाहीतर काय होतं माहिती का, की आखाड्यातल्या दोन्ही पैलवानांवर आपणच पैसे लावलेत. हां, म्हणजे कोणीही जिंकला तरी आपलं हरणं निश्चित. म्हणजे आर्ग्युमेंट पण आपलंच, काउंटर आर्ग्युमेंट पण आपलंच आणि ते अनएंडिंग चालू राहतं आणि त्यातनं ती जी हाय अलर्टवरती जाते ना यंत्रणा, ती शटडाऊनमध्ये जातच नाही. हो, हो. त्यामुळे त्याच्यामध्ये की हो, बघू तर किंवा हा विचार मी ओके, हा अस्वस्थ करतोय, ही शक्यता मला वाटतेय का? लेट मी सी. हं. काय अ, मी एक अर्ध्या तासाने बघू ना, विचार करीन किंवा अनेक वेळेला की लेट मी स्लीप ओव्हर इट. हो, बघू उद्या काय हो. करायचं ते. थोडा वेळ बाय करणं. पण तो कन्स्ट्रक्टिव्ह वेळ बाय करणं. म्हणजे चूजिंग नॉट टू चूज ज्याला म्हणतो ना, की आत्ता मी हो. काही करणार नाहीये हे मी ठरवलंय. काही करू शकत नाहीये असा मुद्दा नाहीये. मी आत्ता ठरवलंय, की आत्ता त्याच्यावर काही नाही करायचं. लेट मी वेट. हं, हं. सो हे काही जे आहेत हे रिअल टाईम वापरण्याचे हे आहेत. पण जे मी म्हटलं, की लाँग टाईम म्हणजे लाँग टर्म मला स्वतःला मदत करायची आहे सो दॅट ही सवय किंवा लागू नये म्हणून. तर त्याच्यामध्ये काही गोष्टी, की ज्या गोष्टींची तुम्हाला भीती वाटते, हं. त्या गोष्टी अव्हॉइड न करता त्या करणं. सो दॅट अजून एक म्हणजे जसं सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम सांगितलं, तसं भीती हा जेव्हा मुद्दा येतो ना, हो. तेव्हा आपल्या मेंदूमधला अजून एक भाग अ, ज्याचा आकार साधारण बदामासारखा असतो असं म्हटलं जातं. त्याला अमिगडला म्हणतात. हं. हा अमिगडला एक त्यातला
अतिशय म्हणजे कळीचा नारदच आहे तो. हां. तो जे काही म्हणजे बाकीच्या ब्रेनने ती इन्फॉर्मेशन प्रोसेस करायच्या आत अमिगडालाने ठरवलेलं असतं, की हे धोका आहे. हं. आता त्याला मी जे म्हटलं तसं, की ती मागची सगळी हे काम करणारी यंत्रणा आहे. मग तो अमिगडाला एक म्हणजे सेन्सरी जे इनपुट आलंय, मग कधी त्वचेला काहीतरी म्हणजे गरम काहीतरी येतंय, तर हा हो, धोका आहे. हो. तर एक डायरेक्ट तिथून आलेला आहे. किंवा आता कॅन्सरसारख्या डायग्नोसिसमध्ये माझ्या मेमरीमध्ये हे बसलेलं आहे, की कॅन्सर झालेली व्यक्ती म्हणजे कॅन्सर इज इक्वल टू डेथ. हं, हे हं. माझ्या मेमरीमध्ये आहे. हो, आत्ता मला त्याला सेन्सरी इनपुट फक्त फार-फार तर मी कानाने ते डायग्नोसिस ऐकलंय, कोणाला तरी झालाय हे मी ऐकलंय, एवढंच त्यातला हो. मुद्दा. पण माझ्या मेमरीमध्ये हिपोकॅम्पसमध्ये असं आहे, की कॅन्सर झालेली व्यक्ती इज इक्वल टू डेथ. हो. हां, तर असं सगळीकडनं ती इन्फॉर्मेशन धपकन गॅदर करते आणि धोका. हं, हं. सो बाकी मेंदूने त्याचं सगळं खातरजमा करायच्या आधी अमिगडालाने ठरवलेलं असतं. आता हे जे इथून ते हाय अलर्टवरती जातं, जिथे मग ती टेंडन्सी होते ज्याला आपण म्हणतो. हो. तर तिथे ह्या गोष्टी जेव्हा आपण भीती ज्याची वाटते त्या जेव्हा करायला लागू, तेव्हा हळू त्या अनुभवाचं पण एका मेमरीमध्ये रूपांतर होतं ना. हो. म्हणजे आजचा आलेला अनुभव हा उद्यासाठी एका आठवणीमध्ये तो गेलेला असतो. हं, तर हं, त्या मेमरीतनं जेव्हा येतं, की अरे वाटलं तेवढं ते भयंकर नव्हतं. मग आता हं. सोशल अँक्झायटीच्या बाबतीत, की हो. लोकं हसतील का? लोकं मला वेड्यात काढतील का? मी काहीतरी भलतंच बोलून जाईन का? अशा ज्या सगळ्या शक्यता किंवा लोकं माझा अपमान करतील का? अमुक करतील का? ह्याचा जो पुन्हा जो मुद्दा आहे ना, मी आता अपमान करण्याचा डेथशी काय संबंध? तर अपमान म्हणजे रिजेक्शन. हो, आणि रिजेक्शन म्हणजे मला टोळीने जर बाजूला सोडलं, तर म्हणजे आधी मान्यवकालीन, हो, माझं जगणं धोक्यात आलं. मी जर हो. एकटी पडले, तर माझं जगणं धोक्यात आलं. म्हणून अपमानाचा संबंध डेथशी आहे. बापरे! प्रत्यक्षात त्याचा काहीच संबंध नाही. हो. पण सोशल अँक्झायटी ज्या व्यक्तीला आहे, की असं होईल का, तसं होईल का? तर त्या व्यक्तीने जर त्या भीतीच्या पायी अव्हॉइडच करत गेली, की नाही मी त्या वाट्यालाच जाणार नाही, तर ती अँक्झायटीची सायकल अजून बळकट होत राहते. हं, पण मी गेले, तर अनुभव येतो, की अरे वाटलं तेवढं काही भयंकर नव्हतं. हं, हं. मग ती दुसऱ्या दिवशी मेमरी येते ना, मग तिसऱ्या दिवशी जेव्हा जायचा विचार मी करते, त्यावेळेला मी एक हिप्पोकॅम्पस मधनं म्हणजे माझ्या मेमरी स्टोअरमधनं, की अरे एवढं काही ते भयंकर नव्हतं बरं का. हो. म्हणजे जे मी म्हटलं, की हे सिम्पॅथेटिक आणि पॅरासिम्पॅथेटिकचा बॅलन्स आपण घडवून आणू शकतो. तिथे ह्या पद्धतीने त्या अनुभवाला सामोरं जाणं, न की त्याच्यापासून पळ काढणं. हं, हं. सो भीतीवरचं सगळ्यात उत्तम म्हणजे अर्थात पुन्हा रिस्क हा जो मुद्दा आहे, तो एक लक्षात घेऊया, की करेज इज नॉट ॲब्सेन्स ऑफ फिअर. करेज इज मॅनेजिंग द फिअर. वॉव! हं, हे हं, धोक्याची जाणीवच नाही, ह्याला आपण धाडसी नाही म्हणत. हं. धोक्याची जाणीव आहे आणि तरी मी काही गोष्टी करायची ठरवते, त्याला धाडस म्हणतात. हो, तर हा जो त्यातला भाग आहे ना, की मला दिसतंय आणि मला भीती वाटतेय, पण मग मी थोडंसं धाडस करते, हो. की मला लोकं काय म्हणतील याची भीती वाटते, पण मग मी धाडस करते. मग त्या धाडसाची सुरुवात आधी अगदी जवळच्या मित्र होऊ शकते. त्यांच्याशी मी काहीतरी एखादा विषय मुद्दामून काहीतरी काढून बोलू शकते. हं, मग त्याचं हळू रूपांतर मोठ्या ग्रुपमध्ये, मग पब्लिक स्पीकिंगपर्यंत ते जाऊ शकतं. हं. तर असे जे त्यातले मुद्दे आहेत, की ज्याची भीती वाटते त्याच्यापासून पळ काढायचा, का ज्याची भीती वाटते ते हळू टप्प्याटप्प्याने म्हणजे स्टार्ट फ्रॉम व्हेअर यू आर. बेबी स्टेप्स घेत छोटं करत जायचं. सो दॅट हळू ते मेमरीमध्ये धोका नसून ते सुरक्षित आहे. हो. वाटतंय तितकं काही म्हणजे अ, काय म्हणतात हे होणारे अनुभव येतील का? येतील. म्हणजे ज्याला आपण मेसी इमोशन्स म्हणतो ना, की अपमानास्पद वाटलंय, लाजिरवाणं वाटलंय. अ, असं ज्या सगळ्या भावना आहेत त्या अनुभवायला येण्याच्या शक्यता सोशल ह्याच्यात असतात का? असतात. इथे तो जो पुन्हा मुद्दा तू मगाशी स्क्रीनचा आणि हो, व्हर्चुअल वर्ल्डचा काढला ना, तो खूप महत्त्वाचा ठरतो, की तिथे ना लगेच मला जर काही असं कोणीतरी कमेंट करतंय किंवा काहीतरी कोणीतरी मला हो, हे हो. देतंय, तर तिथून एस्केप करायची मला संधी असते.
पण हो. प्रत्यक्ष मी जेव्हा त्या कोंडाळ्यात बसलेली तेव्हा मला तिथून असं कोणीतरी काहीतरी बोलत असेल तर लगेच उठून निघायची मुभा नसते. हो. आता ह्या अनुभवांना प्रत्यक्ष सामोरं गेल्याशिवाय तुमच्या मेंदूच्या स्मृतीमध्ये ह्यात भयंकर काही नसतं किंवा ह्या गोष्टी नकोशा वाटणाऱ्या असतात, पण त्याच्यात जीवन-मरणाचा प्रश्न नसतो, ही माहितीच साठवली जाणार नाही. हो. हो. आणि म्हणून व्हर्चुअल वर्ल्डपेक्षा प्रत्यक्ष ह्युमन कॉन्टॅक्ट हा जो पुन्हा अँक्झायटीच्या पासनं जर तुम्हाला अ, स्वतःला मदत करायची असेल, तर तो त्यातला एक महत्त्वाचा भाग. कारण लक्षात येतं, की नकोसे वाटणारे निगेटिव्ह अनुभव सगळे असतात. त्यात काही हे नाही. पण ते जीवन-मरणाचे प्रश्न कधीही होत नाहीत. हं. आपण त्यातनं तरून निघतो. हो. हो. सो अशा पद्धतीने तुम्ही जर स्वतःला मदत करत राहिलात आणि अव्हॉइडन्सच्या ऐवजी अप्रोच ही भूमिका घेत गेलीत, की ज्याची भीती वाटतेय ते करून बघायचं. हो. छोट्या-छोट्या टप्प्यावरती करून बघायचं आणि मग तो एक डेटा मेंदूकडे जमा होतो, की ओके आपल्याला वाटतंय तितकं हे भयंकर काही नाहीये. जीवन-मरणाचा प्रश्न तर त्याहून नाहीये. हो, हो. आता आपण सोशल मीडियाचं पण बोललो ना, तर हे कायम म्हणजे माझ्याही बाबतीत कायम असं होतं. एखादी सिच्युएशन मी सोशल मीडियाच्या पद्धतीनं रिअल लाईफ सिच्युएशन बघण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे समोरचा कोणीतरी बोलतो आहे. मला ज्यावेळेस मी YouTubeवरती व्हिडिओ बघतो, समोरचा माणूस बोलत असतो. मला मुद्दा कळलाय, तर त्याने पुढे जाणं अपेक्षित असेल, तर मी डबल म्हणजे 2x करतो. मला काही-काही वेळेस मी रिअल सिच्युएशनला ते अप्लाय करायला लागतो, की अच्छा मला मुद्दा कळलाय 2x कर. ही विंडो मिनिमाइज कर. हे रिअल लाईफ इम्प्लिकेशन्स त्याचे व्हायला व्हायला लागतात. लागतात आणि मग तिथे ह्युमन कनेक्टमध्ये अडचण होते ना हो, रे. हो. कारण परत मग तिथे कसं आहे ना, की मला बोर्डम नकोय अजिबात. हो, हो. सारखं हॅपनिंग पाहिजे. तर बोर्डम नकोय म्हटल्यानंतर मग ते जी हे व्हर्चुअल वर्ल्डमध्ये तुम्हाला असते, ती रिअल लाईफ सिच्युएशनमध्ये नसते. हो, मग तिथे परत तोच मुद्दा म्हणजे जो आजच्या अँक्झायटीशी संबंधित नाही, पण मग बोर्डमचा टॉलरन्स तुमचा कमी होतो. हो. आणि खरं तर आयुष्य हे बऱ्यापैकी बोरिंग आहे बरं का. ते उगाचच त्याच्याविषयी काहीतरी ते भयंकर सनसनाटी असलं पाहिजे वगैरे मुळात नसतंच. म्हणजे ते सनसनाटी नाहीये म्हणून बऱ्यापैकी स्थैर्य आहे. पण त्या स्थैर्याबरोबर येणारं एक बोर्डम आहे. त्याचं हो. एवढं त्याच कळलं म्हणजे आजचा तो विषय नाही, पण तरीसुद्धा ह्या गोष्टी आपण विचार करतो. हो, हो. आता आपण अँक्झायटीबद्दल बोलताना ना, म्हणजे कसं त्यावेळेस ती आलेली अँक्झायटी, तसं अँक्झायटी स्वभावाचा भाग पण बनतो का? म्हणजे मला असं कायम वाटतं, की मला सतत फिजेट करण्याची सवय असते किंवा मला सतत ते असं काहीतरी ॲक्शन ओरिएंटेड काहीतरी करत राहा, जे असं सकाळी उठल्यानंतरही का वाटतं कळत नाही. पण असं सतत करावंसं वाटतं. तर तो स्वभावाचाही भाग बनून जातो का अँक्झायटी? स्वभावापेक्षा ना सवयीचा भाग बनतो तो. आणि हं. मग ना आपण हं. हळू-हळू त्याला स्वभाव नावाचं एक लेबल लावतो. सो दॅट आपण स्वतःला अलाउन्स घेण्याची एक तजवीज करून ठेवतो, की नाही माझा स्वभावच असा आहे. हो. आता तुम्ही बघा त्याचं काय करायचं ते. हां, म्हणजे माझ्या गोष्टी जर त्या वेळेवारी हे नसतील तर मी कटकट, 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 कटकट करत राहणार. तर आता माझी कटकट नको असेल तर तुम्ही सगळं वेळेच्या आधी पूर्ण करा. हा जो भाग आहे ना, त्यामुळे स्वभावापेक्षा आपण त्याला सवय म्हणली ना, तर मग ते होतं आणि मग ती सवय जशी लागते ना, तशी ती काढता पण येते, ती बदलता पण येते. हं, हं. मग तिथे ती उत्तरं म्हणजे अ, छोट्या-छोट्या गोष्टी करण्यापासून सुरुवात होते. हो. एकदा स्वभाव म्हटलं, की मग हेच नाही आणि जे तू म्हणतो ना, की फिजिटी काहीतरी ते करावं असं जे वाटत असतं, कारण ती जे काम आणि अलर्टवरनं ते हायली अलर्टकडे गेलंय ना हं, आणि हं. हायली अलर्टचा अर्थच मुळात डू समथिंग. त्या मसल्सना कमांडच मिळते, की काहीतरी करा, काहीतरी करा, काहीतरी करा. कारण का आता जीवाला धोका आहे. हं. आता त्याचं उलटं बायोफीडबॅक मेकॅनिझम करता येतं, की मी शांत राहण्याचं ठरवलं, की सकाळी उठल्यानंतर असं होतंय का? मग सकाळी उठल्यानंतर पहिली 5 मिनिटं मी शांततेत घालवीन. हं, मग हं. बाकी परत माझ्या सवयीनुसार जे होतंय ते होऊ देत. हो, असं करत तो पिरियड वाढवता येतो. हो. म्हणजे आज 5 मिनिटं शांत बसशील, उद्या 10 मिनिटं शांत बसशील. हळू त्या गिअर अप होण्याचा एक छान त्याला रिदम येईल. म्हणजे उठला ते तडतड करत उठला असं न होता, आता जागा झालायस आणि हळू आता सतर्क होतो हं, आहेस हं. आणि एक अराउझल लेव्हल एका रिदमने तुझी वाढतीये. ज्याच्यामध्ये
तो फोकस येतोय. म्हणजे अलर्ट सिस्टमचा एक महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे आपला फोकस येणं. अलर्ट सिस्टम ही अ, चुकीची किंवा निगेटिव्ह किंवा असं नाहीच आहे. अलर्ट सिस्टमचा एक महत्त्वाचा भाग आपला फोकस येणं. हो. पण ते हायपर अलर्ट होण्याकडे तुम्ही गेलात, की फोकस गेला. त्यामुळे तो स्वभाव न म्हणता सवय म्हटलंस, तर मग त्या बदलाच्या छोट्या-छोट्या प्रक्रियांना मग तू त्याच्या छोट्या-छोट्या गोष्टी करायला सुरुवात करशील. हं, हं, हं. आणि मग त्या हायपर अलर्टकडनं तू अलर्ट आणि काम ह्या मी जे मगासपासून म्हणते, की तो स्वीट स्पॉट जो आहे ना, तिथे तू राहशील, जो की समतोल आहे. आणि हो, आपलं मानसिक आरोग्य नेहमी या समतोलावरती अवलंबून असतं. हो. अ, एक आता म्हणजे खूप ऐकायला मिळतं ते म्हणजे सतत लोकांना येणारे पॅनिक अटॅक्स किंवा अँक्झायटी अटॅक्स. तर ते पॅनिक अटॅक्स, अँक्झायटी अटॅक्स नेमकं असतं काय? तर ते 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत, की अ, नाही. अ, आणि इतके फ्रिक्वेंटली म्हणजे मला नाही आठवत याच्या आधी मी कधी हे ऐकलेले आहेत. पण हल्ली-हल्ली सतत प्रत्येकाच्या कन्व्हर्सेशन्समध्ये कुणीतरी याला पॅनिक अटॅक येऊन गेला, याला अँक्झायटी अटॅक येऊन गेला, हे सतत ऐकायला मिळतं. तर हे नक्की काय असतं? अ, मगाशी तो जो सीसॉ होता, मी हो, म्हटलं ना, की त्या अलर्ट सिस्टमचं सगळ्यात वरचं टोक म्हणजे पॅनिक अटॅक. ज्याच्यामध्ये म्हटलं तसं, की तो धोका अगदी असा आहे आता हो. आणि आता काहीतरी केलंच पाहिजे. म्हणून जे तडफड-तडफड करत केलं जातं. मग तो हार्ट रेट कमालीचा वाढतो. ब्रीथिंग रेट कमालीचा वाढतो. ब्रेथलेसनेस हे होतं. शरीराला ते सगळं जे काही 5-5.5 लिटर रक्तामध्ये खेळ करायचा असतो. मग त्यामुळे कुठून तरी ती कटवती होते. मग पोटाच्या स्नायूंकडनं येते. मला पोटात गोळा येतो. असे जे सगळे हं, हं, हं. बदल शरीरामध्ये घडायला लागतात. अ, हातापायांना घाम येतो किंवा हातपाय गार अ, पडतात. कारण ज्या छोट्या-छोट्या रक्तवाहिन्या आहेत त्या कॉन्स्ट्रिक्ट झाल्या आहेत. हो, हो. आकुंचन ते त्यांनी पावलंय आणि मोठ्या रक्तवाहिन्या हे झाल्यात. म्हणजे त्यातल्या प्रत्येक केमिकलचा आपापला हे येतो आणि आता मरतोय का काय? इथपर्यंत जे सगळं जातं, त्याला पॅनिक अटॅक किंवा अँक्झायटी अटॅक दोन्हीचा अर्थ अटॅक जेव्हा येतो त्यावेळेला ते अगदी मरतोय का काय इथपर्यंत आपल्याला वाटतं. हं, हं. तो जो भाग आहे आणि तिथेच परत तो मूळ मुद्दा आहे, की आता ती जी आठवण माझ्या मेमरीमध्ये स्टोअर झाली ना, की पुढच्या वेळेला ही आठवण ट्रिगर झाली, कीच तशा कुठल्यातरी सिमिलर सिच्युएशनमध्ये जायच्या आधीच मी अलर्ट मोडवर गेलेली असते. हं. आणि मग ते पुन्हा-पुन्हा येतात आणि म्हणूनच हे मी मगाशी सांगितलं, की ही सिस्टम त्याला ऑटोनॉमस नर्व्हस सिस्टम जरी म्हणत असले ना, तरी ती बदलता येते आपल्याला आणि तो बॅलन्स आणता येतो. हो. तिथे मग ह्या छोट्या-छोट्या गोष्टी करणे. मग तिथे ते रिअल टाईम ते ब्रीथिंगचं टेक्निक वापरणे, हे करणे. अशा ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा त्याचं आधीच व्हिज्युअलायझेशन करणे. मग त्यावेळेला श्वास वाढतो, पण मग मी ते डोळ्यासमोर ती फ्रेम फ्रीज करायची आणि माझ्या ब्रीथिंगकडे लक्ष द्यायचं. अशी जी हं, काही हं, टेक्निक्स आहेत, हं. जी त्या सिच्युएशनमध्ये जायच्या आधी, ज्याला व्हिज्युअल इमेजरी म्हणतो, ती टेक्निक्स वापरून अशी अनेक टेक्निक्स आहेत. पण ही छोटी-छोटी, की ज्याला काही फार मोठ्या थेरपिस्टची किंवा ट्रेन्ड माणसाची गरज नाही. अशा जर त्या करत गेल्या, तर मग ते अटॅक येण्याचं प्रमाण कमी होतं आणि मग हळू-हळू त्या बॅलन्सकडे आपण जायला लागतो. हो. पण पॅनिक अटॅक येतात का? येतात. आणि म्हटलं तसं, की ह्या सगळ्या ॲडव्हर्सिटीज किंवा ह्या ॲडव्हर्स सिच्युएशनमध्ये असण्याची रिअल लाईफमध्ये सवयच जर ज्यांना विशेषतः फार नाहीये हो. आणि म्हणून ती अव्हॉइडच केली जातीये आणि मग ते व्हर्चुअल वर्ल्डमध्ये जास्ती जगतायत. त्यांच्या बाबतीत हे प्रश्न येणारच कारण रिअल लाईफ सिच्युएशनमध्ये हे सगळं घडत असतं. हं, हं. आणि त्या अनुभवातनं वारंवार गेल्यानं शिवाय मला कसं कळणार की त्यात धोका नाहीये? हो, त्यामुळे त्याच्यासाठी ह्या सिच्युएशनमध्ये जाणं, हो, हाच एक महत्त्वाचा त्यातला मुद्दा आहे. हो. मग आता ऑलमोस्ट शेवटाकडे आलोय, तर मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, ते म्हणजे आपण अँक्झायटी मोटिव्हेशन सारखी वापरू शकतो का? म्हणजे एखाद्या गोष्टीची प्रेरणा म्हणून. म्हणजे आता पूर्ण एपिसोडमध्ये हे तर लक्षात आलं, की ॲक्शन ओरिएंटेड इमोशन आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्याच्यासाठी त्याच्याबद्दल काहीतरी करत नाही, तोपर्यंत ती काही अँक्झायटी जाणार नाहीये.
तर त्याचा बाऊ करता म्हणजे ती अँक्झायटी शांत करण्याचा प्रयत्न न करता उलट ते कामच पूर्ण केलं. म्हणजे प्रोक्रॅस्टिनेशनमुळे अँक्झायटी येते. तर तसं मोटिव्हेशन म्हणून ते वापरता येतं का? हो, तुम्ही त्या स्वीट स्पॉटला असलात ना, तर ते हं, मोटिव्हेशनच असतं ना, की हं. तुम्ही शांत पण असता, पण ते करण्याची मोटिव्हेशन पण असते. कारण अरे बापरे! काही तुमच्या डोळ्यासमोर नसतं. हो, हं. हो. म्हणजे किती छोट्या-छोट्या बाबतीत तो प्रश्न येतो, की काही मंडळी म्हणतात, की मी परफेक्शनिस्ट आहे. हो. हं. आता परफेक्शनिझम इज बेसिकली अ नॉन एक्झिस्टिंग एंटिटी. परफेक्ट काहीही नाहीच आहे मुळात. अ, तर अ, त्याच्या जागी जेव्हा एक्सलन्स येतो ना, हं. परफेक्शनमध्ये काय होतं, एक टार्गेट सेट केलेलं असतं, की मी इथे पोहोचलं पाहिजे. हो, हां, आणि मग त्याचं ज्या क्षणी मी ते टार्गेट असं सेट करते, त्या क्षणी मला त्याचं बॅक प्रेशर यायला लागतं, की तिथे नाही पोहोचले तर? हो. असं झालं तर? मला हवं तेवढ्या लोकांचं सहकार्य मिळालं नाही तर? हे मला जमलंच नाही तर? अमुकच झालं नाही तर? म्हणजे ज्या क्षणी मी ते टार्गेट हे करते, त्या क्षणी मला ते न घडण्याच्या सगळ्या शक्यता समोर यायला लागतात आणि तत्क्षणी त्याचा मला बॅक प्रेशर यायला लागतं. हो. पण एक्सलन्स जर मी सेट केला, तर माझं लक्ष त्या प्रोसेसवर असतं, की ओके कालपर्यंत आपल्याला हे जमलं होतं. आज हं, बघूया आता हे जमतंय का मला? हं, हं. हो. म्हणजे ट्रेकिंगमध्ये तुम्हाला वरती कुठे पोचायचंय, तिथे बघत-बघत तुम्ही चढायला लागलात, तर पंचाईत होते. हं. पण ज्या पावलावर आहोत, तिथलं निरीक्षण केलं, तर त्या प्रवासाचं पण आनंद मिळतो ना. हो, हो. तर तशी त्या अँक्झायटीचा हे असतो, की कुठेही आपण समोर घडणाऱ्या नकारात्मक शक्यतेविषयी आंधळे नाही आहोत. हं. त्याविषयी भान आहे. पण म्हणून आपण टप्प्याटप्प्याने काहीतरी करतोय. तिथे त्या अँक्झायटीचा उपयोग मोटिव्हेशनसाठी हमखास करता येतो. हं, हं. अजून एक जो मुद्दा, की गोष्टी करत राहणे हा जो हो, आता हो, हो. मोटिव्हेशनचा मुद्दा आपण बोललो ना, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी असते, की मी ज्यावेळेला काहीतरी करण्याचा चॉईस घेते, ते करते, त्यावेळेला माझा कॉन्फिडन्स पण वाढतो, की हो, मी हे करू शकते, मला करता येतंय. हो. आता हा जो म्हणजे भीती वाटत असलेल्या गोष्टीला अव्हॉइड न करता त्याला अप्रोच करणं आणि ते टप्प्याटप्प्याने बेबी स्टेप्स घेत जाणं, ते करणं. ते करत असताना माझा कॉन्फिडन्स वाढत जातो, कारण हे मला जमतंय, हे मला हो. कळत जातं. आता हा जो कॉन्फिडन्स आहे ना, हा इंटरनल सेन्स ऑफ सेफ्टी क्रिएट करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. हं, हं. आता विशेषतः आपण जे डिफेन्स सर्व्हिसेसमध्ये असणारे जे असतात हां, सतत त्या परिस्थितीला ते सामोरे जात असतात. पण ते कॉन्फिडंट असतात. हं. ह्याचं कारण त्या परिस्थितीतनं ते इतके वेळा त्यांच्या ट्रेनिंगमध्ये प्रत्यक्ष रिअल लाईफ सिच्युएशनमध्ये इतके वेळा गेलेले असतात, की ओके असं झालं असतं आपण नक्की त्याबाबत काहीतरी करतो. ह्या अनुभवांना ते वारंवार सामोरे जातात हो. आणि त्यातनं तो जो कॉन्फिडन्स येतो, त्यातनं त्यांचा इंटरनल सेन्स ऑफ सेफ्टी हं, हं. आणि म्हणून अ, अनेक काय म्हणतात दुर्घटना घडतात तेव्हा मदत कार्यासाठी जेव्हा ही मंडळी जातात, तेव्हा ती किती कॉन्फिडंट आणि शांत असतात हो. आणि त्याच्यात सापडलेली माणसं सगळी हायपर झालेली असतात. आता हं. 2 माणसं एक त्या घटनेमध्ये सापडलेलं आणि एक त्याच परिस्थितीमध्ये मदत करायला आलेला. हो. पण त्या मदत करणाऱ्याच्या आणि जो त्याच्यात सापडलाय त्याच्या मानसिकतेमध्ये आणि त्याच्या अँक्झायटी लेव्हलमध्ये केवढा फरक असतो. हं, हं. आणि त्यामुळे अ, त्याविषयी नुसती इन्साईट असणं, की मला आता कळलंय, हो. एवढी पुरेशी नाही. कारण मी नेहमी म्हणते, की इन्साईटमध्ये जर जादुई पॉवर असती ना, तर एक पण डॉक्टर ॲडिक्ट झाला नसता. हो, त्यामुळे इन्साईट आहे, पण त्याच्यापुढे ही कृती करणं, हो. हा जो भाग आहे ना, ह्याला पर्याय नाही दुसरा. हं, त्यामुळे हं. अँक्झायटीच्या बाबतीत जो पुन्हा ॲक्शनचा जो मुद्दा आहे ना आणि मग ते घडत असतं तेव्हाही, पण अदरवाईज सुद्धा ज्याची म्हणून अनावश्यक भीती वाटती आहे, त्या गोष्टी करत राहणं, ज्याचा परिणाम म्हणून कॉन्फिडन्स येणं आणि कॉन्फिडन्स आला असता माझा इंटरनल सेन्स ऑफ सेफ्टी डेव्हलप होतो. हो. हा त्या अँक्झायटीवरचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हो, हो. अ, आणखीन एक ते म्हणजे
इंटरचेंजेबली जे वेगवेगळे शब्द वापरले जातात. जसा स्ट्रेस वापरला जातो, भीती, फिअर वापरला जातो. तसा ट्रॉमाही वापरला जातो. तर त्याचे वेगवेगळे लेयर्स एकतर कळत नाही अँक्झायटी सोबतचे. तर त्याच्याबद्दल आपण बोलू शकलो थोडं तर. ओके. हा खरंचच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे अँक्झायटीचे जे काही प्रकार सांगितलेत, त्यातले हो, आपण सोशल अँक्झायटी अगदी त्याच्यातल्या सायकॅट्रीनुसार ते अगदी प्रकारात जाण्याची गरज नाही. पण त्याच्यात पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर म्हणजे पी-टी-एस-डी हो. ही एक अँक्झायटीमधलीच आणि अॅक्यूट स्ट्रेस डिसऑर्डर, की हा एक अँक्झायटी डिसऑर्डरमधलाच भाग आहे. याच्यात हा जो ट्रॉमा मुद्दा आहे ना, शब्द, हो, तो खूप लक्षात घेण्याची गरज आहे. हल्ली जी ती व्यक्ती प्रत्येक गोष्टीला ट्रॉमा, हो, मग चाइल्डहूड ट्रॉमा कारण हो, माझे पेरेंट्स खूप स्ट्रिक्ट होते किंवा काय माझे वडिलांनी मला एकदा मारलं होतं हो, किंवा हो, आईने हो, मला एकदा चिडून घराबाहेर काढलं होतं हो. आणि मग त्याचा मला ट्रॉमा झाला आणि असं जे हे आहे ना, तर तिथे एक लक्षात घेऊया, की ट्रॉमा म्हणजे प्रत्येक नकारात्मक अनुभव म्हणजे ट्रॉमा नव्हे. हं, ट्रॉमा हॅज मच टू डू विथ द मॅग्निट्यूड. हं. म्हणजे त्या घटनेमध्ये खरोखरी इतकं सामर्थ्य आहे, की तुम्हाला धक्का बसेल. हो. म्हणजे रेप हा ट्रॉमा आहे. हं. म्हणजे की तो धक्काच आहे एक मोठा. हं. त्यामुळे प्रत्येक नकारात्मक अनुभवाला ट्रॉमा म्हणजे ट्रॉमा आणि हीलिंग हे शब्द हल्ली ज्या हो, पद्धतीने वापरले जातात, अगदी किरकोळीत. हो. मग तर कशाचं हीलिंग आणि कशाचा ट्रॉमा? तर एक लक्षात घ्यायला पाहिजे आहे, की प्रत्येक म्हटलं तसं, की ट्रॉमा इज अबाउट मॅग्निट्यूड हो. आणि ते मॅग्निट्यूड इतकं, की जसं भूकंप झाल्यानंतर काही घरांना तडे जातात ना, हं, हं. तसे नर्व्हस सिस्टममध्ये स्ट्रक्चरल सुद्धा बदल होतात. एवढा त्या ट्रॉमा शब्दामध्ये त्याच्या गांभीर्याचा आणि त्याच्या मॅग्निट्यूडचा म्हणजे त्याचं प्रमाण किंवा स्केल ज्याला म्हणू, याचा संबंध त्या घटनेशी आहे. हं, हं. त्यामुळे कुठल्याही याला ट्रॉमा म्हणण्याचं मुळात काही कारण नाही आणि मग ट्रॉमा नसेल तर हीलिंगचा मुद्दाच येत नाही. हो, म्हणजे क्रॅक गेलीच नाहीये, पडझड झालीच नाहीये, तर दुरुस्त काय करणार आहात तुम्ही? निगेटिव्ह अनुभव असतील, तर यू नीड टू डेव्हलप अ बेटर इमोशनल मसल, की हो येतात. हे सगळे अनुभव येतात. त्याने काही मोठी पडझड होत नाही. नकोसे वाटतात हे खरं आहे. पण लक्षात येतं, की हो दॅट्स अ पार्ट ऑफ लाईफ आणि होऊच शकतं आणि त्याने काही आपलं वी डोंट बिकम लेस ऑफ अ पर्सन. व्यक्ती म्हणून काही माझ्यातलं उणं होत नाही नकारात्मक अनुभव हो, आल्यामुळे. हो, ह्या पद्धतीने त्या नकारात्मक अनुभवांकडे बघितलं ना, तर मग गोष्टी वेगळ्या होतात. मग हे असा मोठाले शब्द हो, हीलिंग हे ट्रॉमामधल्या हीलिंगचं आहे. पण ट्रॉमा इज अबाउट मॅग्निट्यूड हे कोणीच खरं तर विसरता कामा नये आणि हो. म्हणून हे शब्द लूजली वापरणं सोडलं पाहिजे. हं, म्हणजे हं, हं. चाइल्डहूड ट्रॉमा तर इतके हो, वेळा हल्ली वापरला हो, जातो हो. आणि तो सहज आणि म्हणजे वापरतात. तो अगदी हुकमाचे एक्के असल्यासारखं पालकांच्या समोर टाकायचे, हो, की हो, हो. तुम्ही असं केलंत, तुम्ही तसं केलंत. हो, आणि मग ते पालक खरंचच बिचारे होऊन जातात, की "अरे, आम्ही काही गुन्हे नाही केलेत, चुका केल्या असतील बाबांनो. हो, मारले असेल, काहीतरी चुकीचा निर्णय घेतला असेल, पण गुन्हे नाही केले. हं. पण त्याचा कसला ट्रॉमा?" तर ह्या काही गोष्टी मला असं वाटतंय, की लूजली वापरण्याच्या गोष्टीच नाहीत ह्या. हो, हो, याबाबत खबरदारी घेतलीच पाहिजे. हो. आणि म्हणून ज्यावेळेला पी-टी-एस-डी म्हणजे पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर असं जेव्हा म्हणतो, तेव्हा तो इम्पॅक्ट खरोखरी इतका असतो, हं, की हं. मला नंतरच्या इतर सामान्य आयुष्य जगताना येणाऱ्या घटनांना सुद्धा रिस्पॉन्स देताना, हेल्दी रिस्पॉन्स देताना मला हो. अडचण येते. इतका त्याचा धक्का मला बसलेला असतो. एवढ्या पोटेन्शियलच्या घटनेला नक्की ट्रॉमा म्हणावा. हं, हं, हं. पण अदरवाईज आणि तो इट हॅज हॅपन्ड इन द पास्ट. इट इज स्टोर्ड इन युअर मेमरी, इन युअर नर्व्हस सिस्टम. इट हॅज इम्पॅक्टेड युअर नर्व्हस सिस्टम इन सच अ वे, की आज घडणाऱ्या गोष्टीला प्रतिसाद देताना तुम्हाला अडचण येते. हो. म्हणजे तो जर इम्पॅक्ट करत असेल आत्ता तुम्हाला त्या सिमिलर सिच्युएशन्सना रिएक्ट करताना तरच तो खरं ट्रॉमा आहे. नाहीतर तो एक फक्त वाईट अनुभव होता.
नकारात्मक अनुभव हो, होतो आणि काय त्याने तर येतच राहतात हो, मुळातच. हो. जोपर्यंत आपण देवदूतांच्या दुनियेत जगत नाही तोपर्यंत हे येतच राहणार आहे. आणखीन एक म्हणजे आता हे तर कळलंय, की सतत अँक्झायटी आहे. सतत आपण अँक्झायटी सोबत जगतो आहोत. तर याच्यापासून लांब राहण्यासाठीच म्हणजे हे प्रिव्हेंटच करण्यासाठी असं काही क्वेश्चनेअर स्वतःलाच विचारता येईल का? किंवा एक सिस्टम म्हणूनच म्हणजे जसं आपल्याला एक वायरिंग स्वतःचा तयार करता येतं, तसं स्वतःला तयारच कसं करता येईल हे अँक्झायटीपासून तसं लांब राहण्यासाठी. म्हणजे त्या सिच्युएशनपर्यंत पोहोचूच नये यासाठी काय करू शकतो आपण? नक्की करू शकतो. म्हणजे त्याच्यातले अ, काय म्हणतात मुळातच अगदी पहिल्या ह्याच्यापासून आपण घेतलं तर ती पॅरासिम्पॅथॅटिक नर्व्हस सिस्टम ॲक्टिव्हेट हो, करणाऱ्या ज्या कृती आहेत ना, मग त्याच्यामध्ये स्वतःला इक्विलिब्रियममध्ये आणणं, स्वतःला शांत करण्यासाठीच्या ज्या कृती असतील, हो. मग अगदी म्युझिक ऐकण्यापासून ते बेसिक काही ब्रीथिंग टेक्निक हे करण्यापासून, ते शांत बसण्यापासून, ते मेडिटेशनपासून, कुठल्याही गोष्टी ह्या तुमच्या नियमित प्रॅक्टिसचा भाग असेल, तर ओव्हरऑलच तुमची पॅरासिम्पॅथॅटिक नर्व्हस सिस्टम म्हणजे कामनेसकडे झुकण्याचा तुमचा स्वभाव हळू-हळू हं, वाढत जाईल, न की अलर्टनेसकडे तुम्ही जाल. हं, हं. हं, नंतर ज्याला फ्लोचा अनुभव म्हणतो ना, की हं. अगदी अ, काय वेळ, तहान, भूक कशाचं भान राहिलं नाही, इतकी मी कशात तरी रमले. पुन्हा व्हर्चुअल वर्ल्ड नाही हं. हो. कारण तिथे परत काहीतरी होत असतं. हो. पण मी काहीतरी हाताने कृती करतीये, मी पेंटिंग काढतीये किंवा मी असं काहीतरी करतीये, की ज्याच्यात मला वेळेचं आणि तहान-भुकेचं भान सुद्धा राहिलं नाही. असा पुन्हा जो एक अनुभव असतो ना, तो ओव्हरऑलच ज्याला म्हणतो ना, की आपण मानसिक स्वास्थ्याविषयी जेव्हा बोलतो ना, तेव्हा आपला फोकस बरेच वेळेला अस्वास्थ्याकडे जास्ती असतो. हं. पण हो, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना, ह्या लाईफ अबाव्ह झिरो म्हणजे स्वास्थ्य संवर्धन हो, ह्याच्यासाठी जेवढ्या आपण करू ना, हो, हो. त्याच्या तर ते स्वास्थ्य संवर्धनासाठी तुम्ही जेवढ्या गोष्टी कराल, तेवढे तुम्ही डिसऑर्डरपासनं तुम्ही लांब राहाल. तेवढे अस्वास्थ्यापासनं लांब राहाल. म्हणजे हं. अस्वास्थ्य किंवा डिसऑर्डर नसणं म्हणजे स्वास्थ्य असं नाहीये ते. हो. स्वास्थ्याच्या पुढची पण जी एक हे असते, की ज्याच्यामध्ये त्याच्या पण काही ज्या ग्रेड्स असतात ना, की ज्याला आपण उत्तम पद्धतीचं स्वास्थ्य हो. किंवा इंग्लिशमध्ये त्याला फ्लरिशिंग जे म्हणतात, की मी हं, व्यक्ती म्हणून इव्हॉल्व होतीये, ग्रो होतीये आणि फ्लरिश होतीये. हं, हं. हा जो त्या स्वास्थ्याचे सुद्धा टप्पे आहेत ना, त्यातला जो महत्त्वाचा टप्पा आहे, तर तुम्ही फ्लरिशिंगसाठी ज्या गोष्टी आहेत, मग तुम्हाला आवडत्या गोष्टी करणं, तुम्ही पॅशनेट आहात त्या गोष्टी सातत्याने करणं, शांत राहणं किंवा तुमच्या आयुष्याकडनं असलेल्या अपेक्षा काही अंशी रिकॅलिब्रेट करणं, कुठे थांबावं हे शिकणं, मध्येच पॉज बटन दाबणं. हं. हा जो सगळा त्यातला भाग आहे ना, की तो म्हणजे हे बोलता-बोलता मला आठवलं म्हणून, की हल्ली वर्क लाईफ बॅलन्स हा शब्द खूप वापरला जातो हो. हं. तर त्याविषयी ह्या शब्दाविषयीच मला मुळात आक्षेप आहे. ह्याचा अर्थ तुम्ही लाईफ आणि वर्क ह्या 2 परस्पर विरोधी म्हणून बघतात का, की ज्याच्यामध्ये बॅलन्स सांभाळता येईल? याचा अर्थ काहीतरी गडबडतंय ना? हं. म्हणजे तुमचं काम हे तुम्ही जगत नाही आहात का? ते हो. काम तुम्हाला काही आनंद, समाधान, स्थैर्य, सुख काहीच देत नाहीये? की तुम्हाला लाईफ ॲज बीइंग लिव्ड आणि वर्क हे 2 परस्पर विरोधी सीसॉचे टोकं वाटतात, की ज्याचा तुम्ही बॅलन्स करायचा आहे. हे परस्पर विरोधी नाहीच आहे. तुमचं काम याच्यामधनं तुम्हाला मिळणारा आनंद आणि समाधान हा जो भाग आहे, मग ते काहीही असो. हो, हो. त्याच्यामध्ये मुद्दा ना अर्थार्जनाचा आहे, ना याचा आहे. पण तुम्हाला जे करण्यात समाधान मिळतंय, तर मला असं वाटतं, की ही सुद्धा काही शब्द डोक्यातनं काढणे. कारण मग परत तेच, की मग ह्याने मला कसं थकायला तर ह्याची किती प्रेशर्स आहेत आणि मग आता ती प्रेशर्स हे करायचे असतील, तर मला वीकेंडला काहीतरी केलं पाहिजे. हं. हो. हो. मग काहीतरी
ते हॅपनिंग असलं पाहिजे, अमुक असलं पाहिजे. बरं मग त्याच्यासाठी मला कंपनी नसेल, त्याची संधी मला मिळाली नाही, त्याचे फोटो मी सोशल मीडियावरती इतरांचे बघितले की झालं. म्हणजे तिथून परत माझ्या की कसं माझं चाललंय आणि माझं आयुष्य कसं वाईट चाललंय आणि मला कोणीच कसं नाही, मी कशी एकटीच आहे. इथून परत ती सुरुवात सगळी होते. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत, की खरंच वर्क लाईफ बॅलन्स खरंच असं गोंधळ का? मग बघा. हो, हो. काहीतरी मग तुमच्या लाईफकडनं असलेल्या अपेक्षा तरी कॅलिब्रेट करा, नाहीतर कामाबाबत काय होतंय, की तुम्हाला त्यातनं ग्रोथचं फीलिंग येत नाहीये, तुम्हाला आनंद मिळत नाहीये, तुम्हाला समाधान मिळत नाही. म्हणजे पैशाव्यतिरिक्त तुम्हाला कामातनं काहीच मिळत नसेल, तर विचार करण्याची गरज आहे. तर हे ज्या गोष्टी आहेत ना, ह्या प्रिव्हेन्शनच्या अशा अर्थाने आहेत, की तुम्ही स्वास्थ्य संवर्धनासाठी जेवढं कराल, तेवढं तुम्ही अस्वास्थ्यापासून लांब राहाल. ही साधी त्यातली गोष्ट आहे. हो. त्यामुळे प्रिव्हेन्शन म्हटलं तर लाईफ अबाव झिरोचा तुम्ही जेवढा विचार कराल, मग त्याच्यात स्थैर्य आणि अलर्टनेस, भीती वाटणाऱ्या गोष्टी पण थोड्याफार करून बघणे आणि त्याच्यातही पॉज बटन दाबत राहणे, वेळोवेळी स्वतःला काही प्रश्न विचारणे. जे तू म्हणलास, की हो. एखादी क्वेश्चन आहे, की विचारावं ना स्वतःला, की काय चाललंय माझं? रोजचा दिवस मी जागी होते तेव्हा काय विचार घेऊन मी जागी होते? आणि मग अरे बापरे! जायचंय आता, असं जर होत असेल तर हे छोटे-छोटे इंडिकेटर्स आहेत, की जिथे मी विचार करायला पाहिजे, की काहीतरी होतंय. हो. उठल्या-उठल्या अरे बापरे! मला कामावर जायचं होत असेल, तर तुम्ही ऑलरेडी ती अलर्ट सिस्टम हे केलीत. तुम्ही ऑलरेडी ताणात जायला म्हणजे दिवसाची सुरुवातच तुम्ही ताणात जाण्यापासून सुरुवात केली. हं, हं, हं. त्यामुळे हा जो भाग आहे ना, म्हणजे मी नेहमी असं म्हणते, की ताणाचं ना आपल्या याच्यामध्ये ते लहान मुलांचं किल्लीचं खेळणं असतं ना, हो. तसा तो रोल आहे. म्हणजे ती किल्ली अजिबातच नाही फिरवली ना, तर ते खेळणं जागचं हलत नाही. मग काहीच घडत नाही. म्हणजे हं. पडे रहो. ते किल्ली जर खूप जोरात फिरवली, तर ती स्प्रिंग तुटते. म्हणजे हं. इतकं त्या कामाच्या मागे, परफेक्शनच्या मागे सगळं सोडून आजूबाजूला जात राहणं, तर तिथे ती स्प्रिंग तुटते. पण त्या खेळण्याला योग्य प्रकारात ती किल्ली अ, तुम्ही फिरवली, तर ते छान वेगाने पुढे जातं. हं. हा जो एक भाग आहे ना, तर मग तिथे ते प्रश्न स्वतःला विचारायला लागतात, की मी किल्ली फिरवतच नाहीये, का स्प्रिंग तुटण्याइतकी फिरवतोय? हं, तर हं. मग ते मला थांबायला लागतं. हो. सो असे जे त्यातले भाग आहेत आणि एक जो मुद्दा की ह्युमन कनेक्ट हो. हा आपल्या अँक्झायटीवरचा कारण परत जो मुद्दा फार हे आहे, की मी जोपर्यंत टोळीबरोबर आहे, टोळीशी बांधलेली आहे आणि टोळीमध्ये देवाण आणि मी इतरांसाठी पण काहीतरी करते ज्यामुळे माझा कनेक्ट चांगला झाला आहे. असं स्थैर्य मला त्या टोळीमधल्या अस्तित्वाचं माझं आल्याशिवाय मला सुरक्षिततेची भावना येणारच नाही. आणि म्हणून कारण मी टोळीपासून वेगळी पडले, की माझ्या जीवाला धोका निर्माण झाला हमखास. आणि म्हणून ह्युमन कनेक्ट म्हणजे मी मगाशी अगदी सुरुवातीला म्हटलं ना, की आपण आत्ताचं जग असं इंजिनिअर केलंय, की आपल्याला एक-एकटं जगणं शक्य आहे. हो. हं, म्हटलं तर. पण ह्युमन कनेक्टची जी गरज आहे ना, ती 40 लाख वर्षांपासूनची आहे. कारण ज्याचा संबंध आपल्या लाईफ एंड डेथशी आहे. हो. हो. तर ही विसंगती दूर करायला तुम्ही ह्युमन कनेक्ट जेवढा वाढवाल, हो. जेवढं एकमेकांसाठी करणं आणि एकमेकांकडनं देणं-घेणं, हं. हा जो एक हेल्दी कम्युनिटी तयार करण्याचा जो मुद्दा आहे ना, तो अँक्झायटीवरचा सगळ्यात कारण मूळ मुद्दा मी जे म्हटलं, की अँक्झायटीचा जो कळीचा भाग आहे, तो जीवाला धोका हा आहे. हं. आणि ते हार्ड वायरिंग ब्रेनमधलं तेव्हापासूनच आहे. हो. त्यामुळे जेवढे तुमची कम्युनिटी उत्तम डेव्हलप झालेली असेल, तुमचे सोशल कॉन्टॅक्ट जितके उत्तम असतील, तेवढं तुम्ही अँक्झायटीचा ट्रिगर तुमचा दाबला जाण्याची शक्यता कमी. हो. त्या काही ऐन वेळेला करण्याच्या गोष्टी नाहीयेत. पण हो. ही तुमची लाईफस्टाईल असेल, की माणसं जोडलेली आहेत हो. एकमेकांसाठी म्हणजे मग संकटाच्या वेळेला सुद्धा मला खात्री आहे, की मला कोणीतरी किमान येईल ही माझ्यासाठी. किंवा माझ्याविषयी ही खात्री समोरच्याला हो. नक्की वाटतीये, हो. अशा ह्याच्यात मी असणं, हो. हा जो भाग आहे ना, की मग
काय म्हणतात पालक, मित्र-मैत्रिणी यांच्या बाबतीत सुद्धा असं सुद्धा आपण काही वेळेला विचार करू शकतो, की हे झालं याने मला इतकं आनंदाची गोष्ट होती मला कळवली पण नाही. हो. पण दुसरा भाग त्याचा असा असू शकतो, की ओके अडचणीच्या वेळेला माझी आठवण येतीये ना, इतपत मला गृहीत धरता येतंय ना, की फेअर इनफ. हं. ही पण एक चांगली गोष्ट आहे, की अडचणीच्या वेळेला माझी आठवण येतीये. हो. सो मी तेवढी डिपेंडेबल आणि मी रिलायबल व्यक्ती या समोरच्या हे पुन्हा माझ्या फायद्यासाठीच आहे. कारण हा कनेक्ट मी एक्सपिरियन्स करणं, की समोरच्याने अडचणीच्या वेळेला मला हाक मारणं आणि मी हाक मारण्यायोग्य वाटणं, हा पुन्हा मला त्या कनेक्टचा माझ्यासाठी एक काय म्हणता येईल रिप्रेझेंटेशन असतं, हो. ज्याच्यामुळे माझा सेन्स ऑफ सिक्युरिटी आणि पर्यायाने अँक्झायटीचा ट्रिगर दाबण्याची शक्यता माझी कमी होते. वॉव! सो प्रिव्हेंटिव्ह मेजर्स जे आहेत ते ह्या पद्धतीचे आहेत, की हो. एक फ्लरिशिंगच्या दिशेने तुम्ही व्यक्तिगत आयुष्यात काय करता आणि दुसरा ह्युमन कनेक्ट तुम्ही कसा वाढवता आहात सो दॅट तुमचं सुरक्षित असण्याची मूळ जी भावना आहे, ती इतकी पक्की आहे आणि इतकी घट्ट आहे, की कॅलॅमिटी आली तरी आपण आहोत ना सगळे, हं, हं. हे वाटणं जो भाग आहे ना, हो. तो भाग. मग तो सपोर्ट ग्रुपमध्ये पण तसाच दिसून येतो. कॅन्सरच्या आजारामध्ये पुन्हा सपोर्ट ग्रुप असला, की अरे आपण एकटे नाही आहोत. हो, हो. आहेत आपल्या बरोबरीने सुद्धा किंवा केअर गिव्हर्सचा सपोर्ट ग्रुप असणं, तिथेही ही भावना असते. हं. सो तो मूळ मुद्दा तिथे बरं का वाटतं, तर प्रश्न सुटतात का त्याच्यामुळे? सुटत नाहीत. पण ते जे बरं वाटणं आहे, ते त्या सुरक्षिततेच्या भावनेशी आहे. कारण ती सुरक्षिततेची भावना त्या जोडलेपणातनं आलेली आहे. हो. त्यामुळे जितकं आयसोलेशन आणि जितकं इंडिव्हिज्युअलिस्टिक जगायला लागू, तेवढे आपण अँक्झायटी प्रोन होत जाणार. म्हणजे खरं तर अँक्झायटी एकटेपणाचं फलित आहे. खूप मोठ्या प्रमाणावर. हो. मग ते कधी भीतीपायी असतं, कधी अनावश्यक म्हणजे नकोशा वाटणाऱ्या अनुभवाला सामोरंच जायचं नाही. मला ती कम्फर्ट लेव्हलच सोडायची नसते म्हणून असतं. कधी मला काही करायचंच नसतं दुसऱ्यासाठी म्हणून मग मी एकटी पडत जाते किंवा कधी इतकी कटकट करते, की तुम्ही नसणं हेच लोकांना चांगलं वाटायला लागतं आणि त्यातनं मी एकटी पडते. मग त्यातनं पुन्हा अटेन्शन सीकिंगसाठी मी अजून काहीतरी कटकट करायला लागते. असे जे मुद्दे आहेत ना, हे सगळे अँक्झायटीच्या दिशेने नेणारे आहेत. हं. कारण हे इव्होल्यूशनच्या नुसार, उत्क्रांतीनुसार जीवन-मरणाचे प्रश्न होतात. हो, होत होते त्या काळी, हो, आता नाही. हो. बापरे! म्हणजे अँक्झायटी इतक्या आदिम काळापर्यंत जाईल आणि म्हणजे कायम मला हे एपिसोड्स करताना लक्षात येतं, की हे सगळं जितकं आपलं इंटरनल वायरिंग समजून घेणं गरजेचं आहे ना, म्हणजे कारण मी याच्या आधीचे पण अँक्झायटी बद्दलचे बरेच कन्व्हर्सेशन्स ऐकलेत, बरेच ठिकाणी ऐकलंय. पण हा जो इनबिल्ट तुमच्या प्रोसेसचा जो भाग आहे, तो जोपर्यंत समजून घेत नाही, तोपर्यंत तो ॲक्चुअल का आपल्याला येतो आणि परत-परत का येत राहतो आणि मग त्यासोबत कसं डील करायचं हे कळत नाही. तर खूप-खूप तुम्ही आलात आणि हा अँक्झायटीचा विषय इतका सोप्पा करून आणि इतके पार त्याची पाळंमुळं उकरून काढत आपण जो आज समजून घेतला, तर खूप-खूप आभार तुमचे. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. आणखीन कोणते एपिसोड्स तुम्हाला बघायला आवडतील तेही कळवा. YouTubeवर बघताय तर प्लीज सबस्क्राईब करा. खूप लोकं आहेत जे रेग्युलर व्हिडिओज बघतात, त्यांना आवडतात, लाईक करतात, इतर लोकांना पाठवतात, WhatsAppवर पाठवतात, पण जाऊन सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज तसं नका करू. आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कारण हे केलं तरच आम्हाला हा परत-परत रेग्युलरली हा कंटेंट तुमच्यासमोर आणता येईल. आणि शिरीषांसारख्या दिग्गज लोकांना परत-परत नाही, होस्ट करता येईल. नाही, नाही. दिग्गज वगैरे नाही नाही. मॅम. तर येस थँक यू. काही अभिप्राय असेल तर नक्की कळवत राहा. भेटूयात पुढच्या एपिसोडला. हॅलो बसावा.